सर्व शेतकरी मैत्रिणी आणि मित्रांना माझा नमस्कार। डिजिटल शेती शाळेत तुमचं स्वागत आहे। या व्हिडिओचा आपला विषय आहे तण नियंत्रण। या व्हिडिओमध्ये आपण तण नियंत्रणाविषयी सविस्तर माहिती तर घेणारच आहोत, पण त्याचबरोबर एका अशा एकदम खास यंत्राबाबत माहिती घेणार आहोत ज्याचा वापर करून तुम्हाला कमी कष्टात आणि कमी खर्चात अगदी सहज तण नियंत्रण करता येईल। तर दिल थांब के बैठिए, तण खाई धन शेतकरी फिरे वनवन ही मंत्र तुम्हाला माहीतच आहे। पिकाच्या उत्पादनात घट येण्याचं एक मुख्य कारण म्हणजे आपल्या शेतात येणारी तणे। एकदम बरोबर म्हणता सर तुम्ही। हे तण भल्लच मुजोर असते, पेरला नाही तरी बिधांद्राटासारखा अजून अजून उगवते, भल्ल त्रास देते राजे हो हे। बरोबर बोललात अक्का तुम्ही। ही तणे सगळ्याच शेतकऱ्यांच्या नाकी न बांधतात। तणांचा काहीही बंदोबस्त न करता ते जर तसेच वाढू दिले तर उत्पादनात चक्क 35 ते 40% पर्यंत घट येऊ शकते। एवढंच नाही, ही तणे कीड व रोगांना सुद्धा आमंत्रण देतात। कसं बघा, पीक उगवायच्या आधीच ही तणे उगवून येतात। ही तणे सुरुवातीच्या अवस्थेत कोवळी आणि लुसलुशीत असतात, त्यामुळे किडी त्यांच्याकडे आकर्षित होतात। मग काही दिवसांनी पीक उगवून आल्यावर याच किडी पिकावर हल्ला चढवतात, यामुळे पिकाचे नुकसान होते। आता या तणाचा नायनाट करण्यासाठी आपण नक्की काय डावपेच आखले पाहिजेत, चला पाहूया। मित्रांनो, तणासोबतच्या या लढाईची सुरुवात अगदी पेरणीच्या आधी केली तर ते खूप फायदेशीर ठरते। आपल्या शेतात तणे येऊच नयेत म्हणून पेरणीपूर्वीच आपण काही प्रतिबंधात्मक उपाययोजना करू शकतो। आता तुमच्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांच्या पेरण्या या आज कदाचित झाल्या असतील, पण हरकत नाही। तण नियंत्रणासाठी पेरणीपूर्वी करावयाच्या प्रतिबंधात्मक उपायाविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया। इथे प्रथम लक्षात घ्या, आपण शेतात सोयाबीन पेरतो, परंतु सोयाबीनच्या आधीच तण उगवून येतं। आपण तर तण शेतात पेरत नाही, मग ते शेतात नक्की येतं तरी कुठून? हो ना माय, याचं काही समजतच नाही बा। हे तण म्हणजे मातीच्या पोटात अगोदरच बसलं असते। तुम्ही सांगा बरं मोहिते सर। सांगतो मित्रांनो, हे तण अगदी छुप्या पावलाने शेतात प्रवेश करतं। कधी मागील वर्षीच्या राहिलेल्या तणाच्या अवशेषातून, कधी शेणखतात, मशागतीच्या अवजारात, तसेच पेरणीच्या बियाण्यात लपून बसून, कधी हवेतून तर कधी पाण्यातून हे तण आपल्या शेतात शिरकाव करतं। आता मग यावर काय प्रतिबंधात्मक उपाय करता येतील काय, चला बघूया। या उपायामध्ये उन्हाळ्यात शेतात तसेच धुऱ्यावर असलेली तणे मुळासकट खणून काढून टाकावीत। याचबरोबर सेंद्रिय खत वापरताना ते पूर्ण कुजलेलं वापरावं। आता तुम्हाला तर माहीतच आहे, आपली पाळीव जनावरे वेगवेगळ्या प्रकारची गवते खात असतात, त्यामुळे शेणखतामध्ये वेगवेगळ्या गवतांच्या बिया या मोठ्या प्रमाणावर असतात। शेणखत पूर्ण कुजलेलं नसल्यास शेणखताबरोबर गवताचं बी सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतात पडते आणि उगवते, त्यामुळे तणाचं प्रमाण वाढतं। म्हणून शक्यतोवर शेणखत हे पूर्ण कुजलेलंच वापरावं। मशागतीची अवजारे स्वच्छ करूनच वापरावीत। बऱ्याच वेळा आपण मशागतीसाठी जे अवजारे वापरतो ना, या अवजारामध्ये वेगवेगळ्या गवतांचे बी, खोडक्या किंवा कटिंग म्हणजेच कांड्या अडकलेल्या असतात। या कांड्या मशागत करताना शेतामध्ये सर्वत्र पसरतात आणि तणांचा प्रादुर्भाव वाढू शकतो। म्हणून मशागतीची अवजारे स्वच्छ करूनच वापरावीत। याचबरोबर पेरणीसाठी वापरावयाचे बियाणेही तणविरहित असावे। लक्षात आलं? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तण नियंत्रणाचे डावपेच आखताना या प्रतिबंधात्मक उपायाबरोबरच आपल्याला आणखी काही गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं असतं। जसं की पिकांना पाणी देण्यासाठी जर आपण ठिबक संचाचा वापर केला तर पाणी हे इकडं तिकडं पसरत नाही, त्यामुळे तणाला पाणी न मिळाल्यामुळे ते आटोक्यात यायला मदत होते।
म्हणून शक्यतोवर ठिबक संचाचा वापर करावा. याचबरोबर आपल्या पेरणी या विषयावरील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पेरणी जर BBFने केली तर पिकांच्या 2 ओळीतील अंतर योग्य राखले जाते. यामुळे मधल्या सरीत उभे राहून तण नियंत्रण करणं सोपं जातं. म्हणून पेरणी शक्यतोवर BBF यंत्रानेच करावी. तर मित्रांनो, हे सर्व करूनही शेतात तण उगवलेच तर काय करायचं? काय विचारून राहिले सर? मग काय, पदर खोचा आणि व्हा तयार त्याचा मुर्दा बसवासाठी. पार मुळापासून उपटून बाहेर फेकते मी त्याले. अगदी बरोबर. पण इथं एक गोष्ट प्रथम नीट लक्षात घ्या. तण उगवल्यानंतर साधारण 25 ते 30 दिवसांनी ते फुलोऱ्यात येते व त्यानंतर त्याला बिया येतात. आपण जर याआधीच काळजी घेऊन तणाचा नायनाट केला नाही तर मग तणाच्या या बिया जमिनीवर पडून तिथेच लपून बसतात आणि त्यांना जरा पाणी मिळालं की लगेच परत उगवून येतात. मग तणाचा बंदोबस्त करणे फारच कठीण होऊन बसतं. अशा वेळी तण नियंत्रणासाठी कष्ट, वेळ व खर्चातही वाढ होते. ही वेळ आपल्यावर येऊच नये म्हणून पेरणीनंतर 20 दिवसाच्या आत शेतात बारीक नजर टाकून तणांच्या वाढीवर लक्ष ठेवून लगेच तण नियंत्रण करावे, जेणेकरून भविष्यातल्या तण नियंत्रणाचा त्रास वाचेल व खर्चही वाचेल. ते इंग्लिशमध्ये म्हणतात ना, अ स्टिच इन टाइम सेव्हज 9. म्हणजे वेळेवर लावलेला एक टाका पुढचे अनेक टाके वाचवू शकतो. अगदी तसंच आता हे तण नियंत्रण नक्की कसे करता येईल, चला पाहूया. तसं तण नियंत्रणाच्या अनेक पारंपरिक पद्धती आहेत. या तर तुम्हाला माहितीच असतील. चला बघू, तुमच्यापैकी कोण सांगतंय? म्या सांगते सर. यात काय नवीन? खुरपणी, कोळपणी, खाणणी, उपटणी, छाटणी, ते आच्छादन आणि ते मशागत हे आम्ही करतच असतो ना बाप्पा नेहमी. अगदी बरोबर सांगितलं का तुम्ही. इथं आणखी एक सांगावंसं वाटतं. ही कष्टाची कामे आजवर प्रामुख्याने महिलाच करत आल्या आहेत, बरोबर ना? दिवसभर रणरणत्या उन्हात शेतात 2 पायावर बसून रांगत रांगत खुरपणी करण्याच्या वेदना आणि कष्ट काय असतात हे महिलांनाच ठाऊक आहे. अहो, एवढंच नाही, खरं पाहता शेतीचा शोध लागला अगदी तेव्हापासूनच कमरेत वाकून करायची कष्टाची कामे ही महिलाच करत आल्या आहेत आणि आजही ते चित्र आहे, बरोबर ना? अरे बाप्पा, माझ्या मनातलंच बोलला ना सर तुम्ही. मी आता बाई कधीच कोणी बाप्प्या माणूस बा खुरपणी करून राहिला असं पाहिलंच नाही उभ्या जिंदगानीत. आम्ही बाया सदन कदा मरत असतो त्या तणाच्या माग. तुमच्या भावना मी समजू शकतो अक्का. शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक पुरुष उभा राहतो. परंतु ही विचारसरणी, हे चित्र आता बदलायला हवे. शेतीमध्ये कष्ट उपसणाऱ्या महिलांना त्यांचे योग्य ते श्रेय तर द्यायलाच हवे. पण फक्त एवढेच नव्हे तर याचबरोबर त्यांचा भारही हलका करायला हवा. एकदम पॉइंटाचा मुद्दा बोललात सर तुम्ही. चला तर पुढे जाऊया. तर पारंपरिक उपाययोजना करून प्रभावी तण नियंत्रण नक्कीच करता येते. परंतु यामध्ये एक प्रमुख अडचण आहे, ती मनुष्यबळाची, अर्थात मजुरांची. पण यावर एक खास उपाय आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. महाराष्ट्राच्या विविध भागातील काही शेतकऱ्यांनी यावर एक मस्त उपाय शोधला आहे. हा उपाय म्हणजे हातकोळपे. हातकोळपे हे नावाप्रमाणेच एक साधे, सोपे पण चमत्कारी यंत्र आहे. चला चमत्कार करूनच हे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे हातकोळपं. या हातकोळप्याचा वापर करून तण अगदी सहज काढता येतं. तर मित्रमैत्रिणींनो, सातारा जिल्ह्यातील चिंचनेर निमचे अशोक जाधव व फुलंब्री तालुक्यातील रांजणगावचे शिवनाथ नारायण गाडेकर यासारखे अनेक शेतकरी हातकोळप्याचा नियमित वापर करतात. अशोकराव, घ्या कमान. मी एक सुलभ कोळपे तयार केले. कुठल्याही प्रकारच्या सरी पद्धतीवर, वाफा पद्धतीवर, पेरणी पद्धतीवर कुठल्याही पिकामध्ये याचा वापर करू शकतो. जसे बायका खाली बसून खुरप्याने रोपाच्या कडेने जसे खुरपं फिरत तसं हे कोळपं आपल्याला फिरवता येतं. शिवाय बेडवरचे सुद्धा तण आपल्याला काढता येतं. एका ठिकाणी उभं राहून कमीत कमी 5 ते 6 फुटापर्यंतच्या 4-5 साऱ्यातलं तण आपण काढू शकतो. काकरीतलं तण काढू शकतो, फटातलं तण काढू शकतो. माझ्या शेतामध्ये 4 मजूर लावले होते. 4 मजुरांनी जेवढं काम केलं तेवढं काम मी 2 तासात केलं मी या कोळप्याने.
इतका मोठा ह्याच्यातून फायदा होतो. शिवाय ह्या कोळप्याचं खर्च बनवण्याचा खर्च अतिशय कमी आहे, वजनाला हलका आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कोळप्याने ज्या ठिकाणचं बांगडून काढलेलं आहे, तण काढलेलं आहे, त्या ठिकाणी तण परत अजिबात येत नाही. धन्यवाद अशोकजी. तर मित्रमैत्रिणींनो, पाहिलं 71 वर्षीय अशोकजी हात कोळप्याचा वापर करून कसे कमी खर्चात आणि कमी कष्टात तण नियंत्रण करतात ते. चला आता हे हात कोळपं नक्की कसं तयार करायचं ते फटाफट पाहूया. त्यासाठी साधारण अर्धा इंच व्यास असलेला एक छोटा पाईप, 1 फुटाचा दुसरा पाईप, एक लांब काठी, 2 रॉड, क्लचच्या आतली वायर, 2 नट बोल्ट, एक लांबडा नट बोल्ट हे प्रमुख साहित्य लागतं. सर्वप्रथम 2 रॉड बेंड करून घ्या. मग ते दाखवल्याप्रमाणे 1 इंची पाईपच्या आत वेल्डिंग करून घ्या. त्याच्यामध्ये अर्धा इंची छोटासा पाईप व लांबडा नट बोल्ट असा दाखवल्याप्रमाणे वेल्डिंग करून घ्या. मग छोटे नट बोल्ट दोन्ही रॉडवर वेल्ड करून घ्या. मग तार बसवण्यासाठी रॉडच्या टोकाला 2 खाचा करून घ्या आणि मग क्लचची वायर काढून ती दाखवल्याप्रमाणे दोन्ही रॉडला ही अशी घट्ट लावून घ्या. मग तयार झालेल्या या उपकरणाला रंग लावून घ्या. तो सुकला की लांब काठीत फिट करून घ्या. आपले हात कोळपं तयार झालं. हे हात कोळपे अगदी माफक दरात तुम्ही तुमच्या भागातील कुशल कारागिराकडून सहज बनवून घेऊ शकता. एकदा घेतलेले हात कोळपे नीट वापरले तर किमान 5 वर्षे टिकते. तुमच्या अनुभवाचा, ज्ञानाचा वापर करून या यंत्रामध्ये काही सुधारणा देखील तुम्ही करू शकता. दोस्त हो, हात कोळपे हे काही कंपन्या सुद्धा तयार करतात. ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा काही कृषी सेवा केंद्रामध्ये सुद्धा हे उपलब्ध असतात. याचबरोबर काही शेतकरी देखील हे तयार करून विकतात. याबाबत तुम्ही तुमच्या भागात चौकशी नक्की करू शकता. मित्रांनो, नेहमीच्या पद्धतीने खुरपणी किंवा कोळपणी केली तर तणांची योग्य विल्हेवाट सुद्धा लावावी लागते. खुरपणी कोळपणी केल्यावर तणाचे अवशेष जर 1-2 दिवस तसेच शेतात पडून राहिले तर तणाचं बी पडून ते पुन्हा उगवण्याचा धोका वाढतो. या उलट हात कोळप्याचा वापर करून आपण तण लहान अवस्थेत असतानाच ते मुळासकट उपटून बाहेर काढतो. हे तण जागच्या जागीच उन्हात वाळते. त्याला बी नसल्यामुळे ते परत उगवून येण्याचा धोकाही नसतो. त्यामुळे तणांच्या अवशेषांची विल्हेवाट लावायचे कष्ट तर वाचतातच, पण त्याचबरोबर मातीचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजेच सेंद्रिय कर्ब वाढायला मदत होते. हात कोळप्याचा वापर करून 1 एकर क्षेत्राची कोळपणी एक मनुष्य 2 दिवसामध्ये अगदी सहज करू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे हात कोळपं आहे ना कमाल की चीज. लयच मस्त आहे सर हे. मला तर लय आवडलं बुवा. आत्ताच बनवून घेते मी हे. जरूर दोस्त हो. याचबरोबर आणखी एक उपकरण आहे, ते म्हणजे सायकल कोळपे. तुम्ही काही शेतकऱ्यांना हे वापरताना बघितलं असेल किंवा स्वतः सुद्धा वापरलं असेल. सायकल कोळपे वापरून सुद्धा तण नियंत्रण करता येते. याचबरोबर बैलाच्या किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने कोळपणी यंत्र वापरून सुद्धा तण नियंत्रण करता येते. या सर्व तण नियंत्रण करावयाच्या यांत्रिक पद्धती आहेत. यात कुठल्याही रसायनाचा वापर होत नाही. यापैकी जी पद्धत तुमच्यासाठी जास्त सोयीची असेल ती वापरून तुम्ही तण नियंत्रण करू शकता. मित्रमैत्रिणींनो, इथं मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी स्वतः एक शेतकरी आहे आणि मी स्वतः माझ्या शेतात हात कोळपे वापरले आहे. माझ्या अनुभवावरून मी तर म्हणेन तण नियंत्रण करण्यासाठी हात कोळपे हे सर्वात बेस्ट आहे. तुम्हाला माहीतच आहे, तण नियंत्रणासाठी काही शेतकरी हे रासायनिक तणनाशकाचा वापर करतात. यामुळे शेतकऱ्यांना वाटतं की तणाच्या संकटापासून आपली मुक्तता झाली, परंतु या तणनाशकाच्या वापरामुळे इतर अनेक संकटे शेतावर ओढावतात. कारण हे तणनाशक म्हणजे एक विषच आहे. हे शेतात वारंवार व जास्त प्रमाणात फवारल्याने तणे मुजोर होतात. तसेच शेतातील अनेक जीवाणू, गांडूळ, मित्रकीटक यांच्यावर विपरीत परिणाम होतो. याचबरोबर वारंवार तणनाशकाच्या वापरामुळे जमिनीची सुपीकताही कमी होते. आणि हो, एकच तणनाशक वारंवार वापरल्यामुळे
तणेही मुजोर बनतात, म्हणजे तणे ही तणनाशकामुळं मरत नाहीत. म्हणून शक्यतोवर तणनाशकाचा वापर टाळावा. आता हातकोळप्यासारखा मस्त उपाय तुमच्याजवळ आहे. याचा वापर करून बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले शेत तणविरहित केले आहे. तुम्ही हे करू शकता. पण तुम्हाला जर तणनाशकाची गरज वाटतच असेल तर त्याचा अतिरेक मात्र करू नका. तणनाशकाच्या पॅकेटवर लिहिलेल्या सूचना नीट वाचून त्यावर केलेल्या शिफारशीनुसारच तणनाशक फवारा आणि त्याची फवारणी करताना काहीही अपाय होणार नाही यासाठी योग्य ती संपूर्ण काळजी घ्या. मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी जे आपण तणनाशकं वापरतो ती 2 प्रकारची असतात. पहिलं तणनाशक हे उगवणीपूर्वी वापरतात आणि दुसरं तणनाशक हे पीक उगवून आल्यानंतर वापरतात. असे 2 प्रकारचे रासायनिक तणनाशकं बाजारात उपलब्ध आहेत. यामधील उगवणीपूर्वीचं विद्यापीठाने शिफारस केलेलं कोणतंही एक तणनाशक वापरावं. उदाहरणार्थ पेंडिमेथॅलिन 38.7% CS. आता हे तणनाशक कसे वापरावे तर शिफारशीनुसार 1 एकरासाठी साधारण 500 ते 600 मिली एवढेच तणनाशक वापरायचे आहे. यापेक्षा जास्त हे वापरू नये. मग आता तुम्ही म्हणाल, अहो एका पंपामागे किती वापरावे ते सांगा की. तर बघा, याची मात्रा 1 लिटर पाण्यासाठी 3 ते 3.5 मिली एवढी वापरायची आहे. याप्रमाणे तुमचा पंप जेवढ्या लिटरचा असेल तेवढ्याचा हिशोब करून तेवढे तणनाशक पाण्यात मिसळून पंपात टाकावे, जेणेकरून तणनाशकाची तीव्रता ही योग्य राखली जाईल. याप्रमाणे पंप जर 16 लिटरचा असेल तर 11 ते 12 पंपामध्ये 1 एकर क्षेत्राची फवारणी पूर्ण करावी. ही फवारणी करताना ती पेरणीनंतर लगेच ओलावा असताना 24 ते 48 तासाच्या आत करावी. यानंतर पिकामध्ये तणाची तीव्रता पाहून गरज पडली तरच तण उगवणीनंतरचं विद्यापीठाने शिफारस केलेलं कोणतंही एक तणनाशक वापरावं. उदाहरणार्थ इमॅझोथायपर 10% SL. हे तणनाशक सुद्धा शिफारशीनुसार 1 एकरासाठी साधारण 400 मिली एवढेच वापरायचे आहे. यापेक्षा जास्त वापरू नये आणि 1 लिटर पाण्यात 2 मिली याप्रमाणे मिसळून ते पंपात भरावं. 16 लिटरचा एक पंप असेल तर 1 एकराची फवारणी साधारण 12 ते 13 पंप वापरून करावी. ही फवारणी पेरणीनंतर साधारण 15 ते 20 दिवसांनी करावी. मित्रमैत्रिणींनो, रासायनिक तणनाशकाची फवारणी करताना योग्य ती काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. चला तर फवारणी करताना नक्की काय काळजी घ्यावी ते जाणून घेऊया. फवारणी करताना तोंडाला मास्क व पूर्ण अंग झाकले जाईल असे कपडे घालावेत. फवारणी ही नॅपसॅक म्हणजेच पाठीवर घ्यायच्या पंपाद्वारे हवेचा वेग कमी असताना करावी आणि शक्यतोवर सकाळी किंवा सायंकाळी करावी. फवारणी करता गढूळ पाण्याचा वापर करू नये. फवारणी करीत असताना जमिनीत पुरेसा ओलावा असणे आवश्यक आहे. तणनाशकांची फवारणी ही मागे मागे सरकत करावी, जेणेकरून फवारणी केलेल्या जागेवर पावले पडणार नाहीत. तणनाशक फवारणी केलेल्या शेतात फवारणीनंतर 8 ते 10 दिवस कोणतीही अंतर्मशागत करू नये. सर्वात महत्त्वाचे, विद्यापीठाने शिफारस केलेल्या मात्रेनेच तणनाशकाची फवारणी करावी. त्यापेक्षा जास्त मात्रा वापरल्यास पिकाला शॉक बसून पीक करपू शकतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तण नियंत्रणावरच्या या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो? चला उजळणी करूया. तण हे पिकाशी स्पर्धा करतं, रोग व किडीला आमंत्रण देऊन पिकाचं नुकसान कसं करतं हे आपण पाहिलं. तण नियंत्रणासाठी पेरणीपूर्वीच काही प्रतिबंधात्मक उपाय करता येतात का हेही आपण पाहिलं. ठिबकचा वापर करणे व पिकांच्या 2 ओळीतील अंतर योग्य ठेवणं हे सुद्धा तण नियंत्रणाच्या दृष्टिकोनातून कसं महत्त्वाचं असतं हे आपण जाणून घेतलं. रासायनिक तणनाशकाबद्दल आपण माहिती घेतली आणि महत्त्वाचं म्हणजे हातकोळपे या यंत्राबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली आणि याचबरोबर हातकोळप्याचा वापर करून कमी कष्टात व कमी खर्चात नियमितपणे तण नियंत्रण कसे करता येते हे आपण पाहिलं. तर मित्रांनो, तणाविरुद्धची ही लढाई हातकोळप्याच्या साहाय्याने तुम्ही सहज जिंकाल याची आम्हाला खात्री आहे. तुमचं शेत
अगदी तणविरहित होईल. पिके एकदम निश्चिंत होऊन वाऱ्यासवे आनंदाने डोलतील. पुन्हा भेटूया डिजिटल शेती शाळेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. ओ थांबा थांबा सर, एक पॉइंटाचा मुद्दा राहिला ना. त्या टेन्शनचं काय करावं ते नाही सांगितलं तुम्ही. अरे हो, विसरलोच की. पण तुम्ही विसरायचं नाही बरं का. टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.